ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. थंडीचे दिवस चालू आहेत, तर आज आपण गरमागरम बाजरीची भाकरी कशी बनवायची ते बघतोय. पारंपरिक पद्धतीने जेव्हा भाकरी बनवतो तेव्हा ती नीट एकसारखी थापली जात नाही, भेगा पडतात, मग नीट भाजली जात नाही. तर मी आज थोडंसं जुगाड करून तुम्हाला सोपी मेथड दाखवणार आहे, कारण माझे स्किल्स दाखवण्यापेक्षा तुम्हाला तो पदार्थ जमला पाहिजे. त्यासाठी अगदी बॅचलर किंवा नवशिके किंवा न्यूली मॅरिड आहेत त्यांनाही ही भाकरी जमली पाहिजे, त्या दृष्टीने मी ही मेथड किंवा प्रोसेस दाखवते. तर आपलं जे वीकली गिव्ह अवे आहे ते अजून चालू आहे. तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायचा आहे. Amazon.in वर जाऊन तुम्ही हे जे मधुराज रेसिपीचे मसाले आहेत ते ऑर्डर करू शकता, आणि ते ऑर्डर केले की जो ऑर्डर नंबर येतो तो खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, किंवा मग madhurazrecipe@gmail.com वर पाठवा. आणि मग सोमवार ते शुक्रवार जे काही ऑर्डर नंबर्स येतील त्यातले 3 लकी विनर्स सिलेक्ट होतील, जे शनिवारी अनाउन्स केले जातील. आणि त्या लकी विनरला सिक्रेट मसाला मिळणार, मधुराज रेसिपीचं पुस्तक मिळणार आणि एक सिक्रेट गिफ्ट मिळणार, जे मी आता सांगणार नाही. चला तर मग भाकरी करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे 2 कप मी बाजरीचं पीठ घेतलंय. शक्यतो घरी बाजरी घेऊन विकत आणून ती निवडून त्याचं पीठ दळून आणायचं बाजारातून, कारण विकत आणलेल्या पिठाला तेवढा कस नसतो आणि मग भाकरी नीट एकसारखी होत नाही आणि मग त्याला भेगा पडतात. यामध्ये मी एक अर्धा चमचा मीठ घातलंय. आता मध्ये खोलगट भाग करून यामध्ये पाणी घालायचं, गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने काय होतं, भाकरीला चिकटपणा येतो बाजरीच्या पिठाला. थोडं थोडं गरम पाणी घालायचं. आणि भाकरीचं पीठ आहे ते मळताना शक्यतो या पद्धतीने मळायचं. पीठ हातात घ्यायचं आणि ते असं खाली स्मॅश करायचं, म्हणजे त्यातलं ग्लुटन छान डेव्हलप होतं, त्याला चिकटपणा छान येतो आणि भाकरी आपली छान थापलीही जाते, भाजलीही जाते. म्हणजे तुम्हाला जर आठवत असेल तर आपली आई कायम आपल्याला सांगत असते किंवा आज्या, की भाकरीचं पीठ कायम मळून मळून घ्यायचं. तर ते त्यासाठी हे असं घ्यायचं पीठ आणि हे असं छानपैकी मळून मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं, खूप सारं पाणी एका वेळेस घालायचं नाही. एक साधारण 4 ते 5 मिनिट तरी हे पीठ असं मळून मळून घ्यायचं. आता हे मस्तपैकी असं मळून मळून झालं की यातून काय करायचं, एक छोटासा गोळा घ्यायचा. तुम्हाला कितपत कॉन्फिडन्स आहे, किती मोठी भाकरी तुम्ही करू शकता, भाजू शकता, त्या पद्धतीने घेऊ शकता. फुलक्याच्या आकाराची झाली तरी काहीच प्रॉब्लेम नाहीये. पहिल्यांदा अगदी तुम्ही मोठी तवा भरून भाकरी करणं एक्सपेक्टेड नाहीये, सो मी पण छोटीच बनवते. या खाली पीठ गुरगुरायचं पोळपाटवर. आणि एकतर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही थापून करू शकता ही भाकरी पारंपरिक पद्धतीने अशी, किंवा तुम्हाला ते खूप अवघड वाटत असेल तर लाटणं घ्यायचं आणि लाटण्याने हलक्या हाताने लाटत जायचं, आणि ती भाकरी एकसारखी लाटली जाते. आता ही भाकरी ऑलमोस्ट लाटून झालेली आहे. आता जर इनकेस भेगा पडल्या याला साईडला, तर मग काय करायचं, डब्याचं झाकण घ्यायचं, ते ठेवायचं आणि ती जशी आपण पुरी करून घेतो तसंच तुम्ही भाकरी पण करू शकता. पण इथे मला गरज नाही वाटत आहे. थोडंसं तीळ लावते मी. बाजरीच्या भाकरीला तिळाची चव छान उतरते, दिसतंही खूप सुरेख. चला तर आता आपण ही भाजून घेऊया. तवा हलकासा गरम झाला की यावर ज्या बाजूला तीळ आहे ती तिळाची बाजू खाली टाकायची, आणि ज्या बाजूला पीठ आहे ती बाजू वरच्या बाजूला. आता यावर वरच्या बाजूला पाणी स्प्रेड करून घ्यायचं.
हवं तर तुम्ही हातानेही पाणी हे स्प्रेड करू शकता. आणि पाणी स्प्रेड करून झालं की फक्त 1-2 मिनिट आपण हे भाजून घेऊयात आणि मग पलटी करूयात. आता 1-2 मिनिट झाले की ही भाकरी आपण पलटी करूयात आणि दुसऱ्या बाजूने भाजून घेऊयात. 1-2 मिनिट भाजून झाले की तवा बाजूला करायचा. जबरदस्त, तुम्ही बघू शकता भाकरी केवढी सुंदर फुगतीये. आहा, मस्त. आणि भाकरी आपली बनवून तयार आहे. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनही क्लिक करा. त्याचबरोबर लाईक, कमेंट आणि शेअरही करू शकता. हे व्हिडिओची लिंक कॉपी करून तुमचे जे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील तिथे तुम्ही शेअर करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.